आयला कुठं चेकबुक पडला काय माहिती. तू नक्की इथूनच आलेलास का? हो. काय माणूस आहे रे, तुला लक्ष नाही देता येत जरा वस्तूंकडे. आयला कुठं पडला असेल रे. अरे बघ बघ इथंच असेल. दादा एक फोटो. थँक्यू. ते बघितलं ना? हो. सर ऑटोग्राफ. ऑटोग्राफ. हा ऑटोग्राफ. अरे सेल्फीच्या जमान्यात तू ऑटोग्राफ मागतोय. मी जुन्या काळातला ऑटोग्राफ. दर. थँक्यू. चला. चल बाय. आयला बघ ना काय माणूस होता, सेल्फीच्या जमान्यात ऑटोग्राफ मागत होता. ऑटोग्राफ राहू दे, तो चेकबुक हरवलाय तो शोध आधी. हो. आयला कुठे आहे ते कळत नाही. इथंच गेलेलो मी. पैसे गेले अकाउंट मधून. काय बात करतो? पूर्ण नील झालंय अकाउंट. हो. कसा काय माहित.